लोकांका वाटत पुणगे किती वयान हा माझ्यापेक्षा 2च वर्षांत मोठा. दोनच मुंबईतला कोंबडोस. दोनच मुंबईतला कोंबडोस. काय गो माती तोंडात जाता. राणा तिला रे असाच खाऊचा असतो बा, काय करणार ना धोंडे. मुंबईचा भूत असतो. मुंबईचा भूत असतो. कसला पाऊस हा भारी हा. थंड होईल जरा बघ, गरम होईल होता. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या खुऱ्या भागात आपले खूप खूप स्वागत. आणि याच्या आधीच्याच एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलेलं की पूनमसोबत जायचं आहे सड्यावर, आणि त्यासाठीच आता मी पूनमकडे चाललो आहे. आणि आता सड्यावर जायचं आहे. काही रानभाजींची ओळख करून घ्यायची आहे. आणि समोर आपले शशी आहेत, शशी भाऊ. काय पूनम बरोबर काय हो. गेल्या वर्षी पण हा व्हिडिओ केलेला होता, जर बघितलं नसेल तर तुम्ही बघून घ्या. पण तो व्हिडिओ सर्च करायला खूप वेळ जाईल, म्हणून हा पुन्हा नवीन व्हिडिओ. आता पुणग्याचा घर इलेला, पुणग्या खैरावला बघूया. हॅलो हॅलो. मूर्ख, अरे आज जायचं आहे की उद्या? आजच जायचं आहे ना? मग कुठे राहिलीस तू? इथे यायला सांगितलं. 10 मिनटं झाली, वर वाट बघते तुझी. चल ये. पुष्पा तू पण येतो सड्यावर? कशा गो? अगो रानभाजी दाखवशील म्हणून. माहिती आहेत ना तुका रानभाजी? नाही, ता पण नाही माहिती. करूची माहिती आहेत ता तरी, पण भाजींची नावं पण माहिती नाही. बघ चॅलेंज लावतं. माका माहिती आहे ना तुका, काय माहिती असणार ता? काय गो काढूची म्हणजे? शूटिंग माका वाटलं तू येतं पुणग्याबरोबर. तसं माका माहिती, अंदाज होतो तुका काय माहिती नसणार भाजी यांची. पण म्हटलं गावात राहतच, म्हटलं माहिती असत 2-4 तरी भाजी माहिती असती. माहिती असली तरी तुका सांगायची नाही. माहिती असली तरी तुका सांगायची नाही. असं काय मला दम लागता. तुका काय सांगा? मग कोणी सांगितलं? तुझंच प्लॅन. चल संध्याकाळी मी नाही सांगलं, तूच सांगलं. नाही तर ते कपाळ माझी छत्री. तर मित्रांनो, आपल्या पूनम मॅडम आलेल्या आहेत आणि आता आपण पूनम मॅडमचा गड चढायला सुरुवात करतो आहे. आणि हा पूनम मॅडमचा गड आहे, बघा केवढं उंच आहे. पूनम मॅडमचा गड काय पूनम मॅडमनी बांधला आहे. त्यांच्या कारकिर्दीत खूप त्यांनी कष्ट घेतलेत, त्या कष्टातूनच हा गड उभा राहिला आहे. माझा नाही, कधी आधीपासूनचा माझा उगाच नाव नको बोर्डा. आणि पुष्पाचं म्हटलं तर ठीक आहे. हां हां, चल गो चल. अशी चाल ठेवून तू जाणार, पोचणार कधी? यावचा मागे छत्री धर जरा. ताकद घे. रानभाजी दाखवतेस ना? ऐसून ना या आगारा रानभाजी मूर्ख. चल डोक्या फिरवीत राबात खाई. तू चाल पुढे, मी पाठसून. म्हणजे माका माहिती की कधी तो सांगतो वाटेर पडलो. काय सांगायला तुला रे? काय म्हणजे तुझंच तर प्लॅन? माझा नाही तुझा. मी घरात झोपलो. आज माका झोपत नाही मिळाली. चल तेवढं तू झोपणार. मग दुपारी एक रेसिपी शूट केलं आहे. असा चाललंच तर कधी पोचणार? काय गो तुका काय सांगा? गावची माणसं तुम्ही अशी आयगे भाईगे करणारी. मग काय मुंबईवाल्यांना काय बोला काय हो? असं चालायचं पटापट. तसाच वय राहिला नाही समाजलोच ना. लोकांका वाटत पुणगे किती वयान हा माझ्यापेक्षा 2च वर्षांत मोठा. दोनच मुंबईतला कोंबडोस. दोनच मुंबईतला कोंबडोस. काय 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 मुंबईतलं कोंबडो. 2 वर्षांनी फक्त मोठी आहेस आणि असं दाखवतेस की 10 वर्षांनी मोठी आहेस. साधलंस
साधलंस बाकी काय गाणंच नाही. भारी गाणं म्हणतं काढलं ना. पुणग्याचो गड कोण कोणी नेल्यान काय तुझा काही नाही. तुझा कोण नाही न्यायचा. तुझ्या गाय कोणाक ऐकून घ्यायची असतील तो नेणार. म्हणजे माझ्यासारखं माणूस तो नाळ आहे तू काळजीने जास्ते वाले प्रसाद माफच खाल्लेलं दिसता. नेल्यानी वाटेचा नुसता ह्या की नेल्यानी चांबडा. वर तू बिल्डिंग बांधतेस ना इमारत. बिल्डिंग बांधत लोक म्हणतात पूनम ताई आता वर इमारत उभी करते नेते पूनम ताई तिकडे भेरेकाड. म्हणून ते रस्त्याचं असं आहे. काय रस्ते एवढे एका टेम्पोसून कसे त्यांका चढले. रानभाजी सुरुवात कधी करतं. अर्धो व्हिडिओ ह्याच्यातच गेलो. रानभाजी ठेवल्या तुझ्या आजानं. गेल्या टायमात हयसूनच होते सगळे. ते घोट्याचे गेले होते आणि एवढ्याच नाही मिळत ते वेळा त्यांका अजून. हा काय टायकुळा की खय रे बाबा टायकुळ येता तो बाजू त्या काळी रुजान जमिनी येता ना माका कळता बघ. तुझी नजर नाही तेवढी. काय टायकुळ अजून येणार चंद्र आम्ही खाणार. हा बघा टायकुळा. टायकुळ्याची भाजी म्हणतात ती ही. ती आताशी रुजते आहे. गेल्या वर्षी केलेली आहे. मिश्र भाज्यात ती भाजी दाखवलेली आहे बघ. हा मग यावेळी परत दाखव. सुरुवात तरी झाली. एक भाजी दाखवलं ती पण मीच दाखवलं. दाखवलं तर काय नाही दिसत ना होय. काय ढापणा लावून यायचा. एक तर मला दिसत नाही आधी. म्हणून तर ढापणा आता तुझा लावून यायचा. हत्ती येईल कसले हत्ती कळत नाही. ते बघ हे गोट्याचे हा बारीक आहे. हे बघ मग त्याच्या कसली भाजी ह्याचीच देट ह्याचीच भाजी करतात. याचे वरच्या याची काम येऊ दे त्यांका. एवढी आधीच कशाक तोडतं. कसले वेल गोट्याची वेल. ओके त्याची वेल लागली की माणूस फांदडा निलो. असं काटे असतात. काटे होते का छोटे जंगल तोडलेले असतात ना त्याच्यात मारणाची मिळते. पंकज बाजीकडे शिवण्यासून घेऊन येतो. तो खाई वेल तो हा दिसलो. कॅमेरात दिसणार नाही दिसणार बा. हा बघ हा इकडे येतो. कर्म निकू काय तुला कळणार दोंडी. सांगा. कुड्याची फुलं. कुड्याची फुलं. हा ते का शेंगे येते का इथे नाही अजून. त्याची भाजी करतात फुलांची. फुलांची पण करतात आणि शेंगेंची पण करतात. आणि त्याचा पाळ असता आता पोटात घ्यायचा औषध म्हणून. वा रविवार बुधवार. तुझ्या देवचा देव काय तुका नक्की सांग. लोक कोणतरी घेतील. आई शपथ. कुड्याचा पाळ इंगळीचा पाळ ह्याचा हिरे हसोळ्याचा पाळ अशी काय ठराव ती सगळी काढून देते तुका आणि तुका भरवतय मग उघडून देते. काय सांगत मी खातय घरी घरी. हे टायकुळ अजून इलोच नाही. येऊच पाऊस जरा पडलो तर बरं वाटत. कसा पाऊस पडलो नाही म्हणून ती पोडशाची भाजी ना अजून इथे नाही. पोडशाची भाजी. पोडशाची भाजी दाखवते तुला. मग गेली आहे ती. एवढी लोक घेऊन जातात. मरणाची घेऊन गेले सगळी वाडी भर. अख्खी वाडी घेऊन गेली. अख्खी वाडी घेऊन गेले पण आम्ही झाड्यात जाऊ तेव्हा ना बाबाजीने आणलेली आमच्या. मग ही फुलली घराकडे आणलेली आहे. ही बघ ही वारंग्याची भाजी दिसली. हीच आणली आहे ना ती घरी. हा तीच आहे. ह्याच्या पण फुलांची भाजी करतात. ह्याच्या नाही फुलांची. हे काढून टाकायचं. हे बघ हे असं ही अशी साफ करायची. हे फुलांचं काढून टाकायचं आणि हे घ्यायचं. झाली मग झाली मिळाली तुला. हा ही वारंग्याची भाजी. भारंगीची भाजी. भारंगीची नाही फटकी रे तुझ्या पोडशीची. पोडशाची ताच म्हटला काय दाखवी. म्हणून नशीब माझं लक्ष. तुझं लक्ष असतं मी सांगतोय ना. हे बघ आणि बाकीची येऊची आहे ती अजून. खय येऊची. मग हे नंतर काढून नाही उपयोग. ती जून होता मग हे काय नाही उपयोग. बरोबर लागत नाही. ही पोडशेची भाजी याच्यात अशीच पण मस्त लागता. कांदो घालून. कांदा ओली मिरची घालून. मग कधी आज करणार आहेस. आज तुला जर दाखवायची असेल तर आज तर आज समजलास. समजलं. बघ
घराकडे आणलेली आहे मी तुला स्पेशल दाखवूसाठी आणलंय ती. तुला लक्षात हिला भारण्याची भाजी दाखवली असती दाखवू. भारण्याची भाजी गावणार नाही. हा काय कोबी की काय फुलगोबी? कुठचा फुलगोबी नाही भोवर कांदो आतो खाऊन. मी बघत होतो तुला माहिती आहे की नाही. म्हणजे किती मूर्ख आहेस. भांग्याची भाजी अजून नाही व्हायची थोड्या वेळ म्हणजे थोड्या वेळाने येऊ काय होता? थोड्या दिवसांनी मिळत असं म्हणते. काढलं थोड्या वेळाने होतो समजलं. समजलं. ही कसली फुलं? तीच कसली? तीच कुड्याची. हा एकानंतर कुड्याची शेंगे येणार. नाही अजून इलेत ना. नाही ना. ही फुलं आहेत. समजलं. गडगडता की कसलो आवाज हा? तकडे गडगडता. दुसऱ्या गावात? दुसऱ्या गावात पलीकडच्या गावात. आपण अलीकडे आहोत. अळम्यांच्या टायमिंगला येणारच ना. होय तर येऊकच वया. ही कोचा रे ही बघ. आता ती नंतर ती लागला पाया की आय करूचा लागतं मला. चुकल्यावर ना. चुकल्या. ही पण भारगीची भाजी सोयीन दाखव. भारगीची नाही फोडशीची घरा पटकी भारगीची तोंडा घेतात. फोडशीची भाजी. फोडशीची भाजी एकदम मस्त लागतात. एका भुरमुळं म्हणतात लक्षात ठेव. हे का हे आता काढणार आहे त्याचा बघताय मुळात त्याच्या हा की आधी पण आधी वरचं पालं दाखव तरी कसं दिसतं तो. बघ चवळीच्या पाल्यासारखा. हा यो पालो. हा बघ. हा काय आहे ना आणलेलं कळत नाही काय. काय कळत नाही औषध कळत नाही. बंगला होतो तुटला त्याचा कुठे तो गेला. दाखव दाखव. हे बघ भुरमुळ एवढं मोठं. गेल्या टायमात तो एकदम बारसो मिळालं ना. जेव्हा माका वाटतं ना म्हणजे गेल्या म्हणजे वर्षीच होतो. हा म्हणून ते एवढं मोठं. मग आता घराकडे नेणार. घाल त्या का रुजत घाल. कशा रुजत घालू मी खाणार नाही का. अरे घरात येतील जवळ. काय गरज नाही. सड्यावरची वस्तू सड्या घरात काय खाता. सडू आता राहणार आपण. म्हणजे किती दिवस? सड्याचा हे काय थोड्याच दिवस होता धांगतच तर करा. मग हे घ्यायचे काय खाऊक सुरुवात की सोलतय ते का दिसत नाहीत का. सड्यावर आता हायवे तयार होत. मग डायरेक्ट तू गाडी घेऊन येणार वर. आता वर माझा काय या गाडी येऊ का. भाजी बिजी काढू केलंस तर. भाजी आहे राहणार. भाजी बिजी काय नाही मिळत त्याला. काय नाही माते मिळत तरी नंतर. मग आता काय ते खाऊन घे पोटभर. भारंगीची भाजी इथे नाही मिळणार. मग चल जिथे मिळेल तिथे. होय जाऊ तर लागा. होय होय मिळणारच नाही ती. मग? ती पण नसतात ती. लवकर येईलच मग तू. काय गो माती तोंडात जाता. रानातल्या रे असाच खाऊचं असतो बा. काय काढणार ना थोडे. मुंबईचा भूत असतो. मुंबईचा भूत असतो. मस्त लागता. गोड लागतो. काय नक्की ताच खातो ना. आपल्याला माहिती नाही काहीतरी घाशी कोळगी आहे की मी. म्हणूनच. काय तू म्हणून काय स्वतः काढ. झाली संपली एवढीच भाजी. भाजी आता अळंबीनी काटली वगैरे झालीच नाही अजून. इथूनच जाऊया घरी खाली जाऊया. मग अजून काय दाखवत नाहीस. झाली नाही. भारंगीची भाजी तिकडे जावं लागेल काजी. मग डोनीवर तिथे असली तर ती सुद्धा. दोन्हीत तरी जाऊन जाऊया. चल. पाणी विणी किती आहे बघूया. पाऊस पडलं नाही असं ते एवढ्यात आवाज. या ना असा अर्ध्या ह्याच्यात दिला असं जरा. पाऊस एवढं पडता तरी पडलोच नाही म्हणतं. काय नाही 2-4 दिवस आज काय नाही आहे तो. रोज वाचता काय खरं नाही. शेतीचा खरं नाही. म्हणून तू शेती करूची बंद केलं. शेती करूची माझे कोपरे असले तर काढणार मी. दरवर्षी असतंच ना पण अकडे तकडे. अकडे तकडे मी जातोय सगळे तकडे. काम करणार. फस की नाही आता
पाऊस आला, आवाज अरे येतोय. गाडवा, छत्री आणलंय म्हणून. तो बघ आवाज हळूहळू येतोय. तुझी छत्री उघडेपर्यंत येईल तो. अगं उघड, काय माहित आहे, छत्री उघडात तुझी. नको छत्री. अरे रे रे रे. अरे देवा, भिजवणार की काय तू? अरे रे रे रे, अशी पकडू काय काय येत नाही छत्री. अरे काय माहित आहे तू पकडणार मग. नाही, एकट्या नाही. पुरती छत्री आहे. काय छत्री आहे, केवढी आहे? लागलीच नाही म्हणजे किती कामाला आहे. छत्री म्हणजे मरणाचा ऊन होता. तुला का काय सांगायला. कसला पाऊस हा, भारी हा. थंड होईल जरा बघ, गरम होईल होता.